राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयसिंगराव गायकवाड आपल्या बरोबर आहेत. काका, लोकसभेचं बिगुल वाजायला लागलेलं आहे. अवघ्या काही दिवसांमध्ये लोकसभेचे आचारसंहिता जाहीर होईल. तुम्ही बीड जिल्ह्याचे पाठीमागे अनेक काळ खासदार राहिलेले आहात. आता तुम्ही निवडणूक लढवणार आहात का? कुठून लढवणार आहात? काय भूमिका आहे तुमची सध्याची? कुठलीही निवडणूक लढवणं आणि उमेदवार ठरवणं हे त्या त्या पार्टीचं काम असतं. पार्टी योग्य वेळी त्याचा निर्णय घेत असते. तसा आता आमची महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये जागाचं वाटप होईल. जागाचं वाटप झाल्यानंतर आपापले पक्ष आपल्या संघटनांचे रायमशुरा घेतील. त्यानंतर उमेदवारांची नावं जाहीर करतील. तो अधिकार टोटली याचा आहे. पर्सनली मला जर विचारलं तुम्ही इच्छुक आहात का, तर मी 100 ने 101% इच्छुक आहे. आणि मी गेले 2-3 वर्ष तशी तयारीही करतो आहे. मी 3 ती लोकसभा काढलेली आहे. भाजपकडूनही काढलेली आहे 2 आणि राष्ट्रवादीकडूनही काढलेली आहे. त्यामुळे तिथे संपर्क माझा नंबर 1 आहे. सर्व धर्मपंथाने 18 पकड जाती जमातीच्या सामान्यातल्या सामान्य माणसाशी माझा संपर्क आहे. आणि लोक मला चाहतात. परंतु अंतिम निर्णय हा माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब करतील. शरदचंद्रजी पवारसाहेबांनी सांगितलं की जयसिंगराव तुम्हाला लढायचं आहे, तर मी तयारच आहे. दंड थोपटणार? दंड थोपटणार, फक्त दंड थोपटणार, व्यायाम करून दंड थोपटणार. दुसरा एक मुद्दा ह्याच्यामध्ये असा उपस्थित होतो, एकीकडे तुम्ही राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवायचं म्हणताय, मात्र 3 निकाल बघितले तर भारतीय जनता पार्टीला भरघोष यश मिळाले. अगदी बहुमताने, चांगल्या बहुमताने त्यांची तिथं सरकार आलेली आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं देशामध्ये सगळीकडे प्रस्थ वाढलेलं दिसतंय. अशा परिस्थितीत एक लक्षात घ्या, प्रत्येक राज्याची आणि प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते. त्याच्यातले मुद्दे वेगळे असतात, त्याच्यातले ध्येयधोरणं वेगळे असतात, त्याच्यातले गट वेगळे असतात. गट तट एकमेकावर कशी मात करतात, त्याचे डाव आडाखे वेगवेगळे असतात. त्याच्यामुळं ते घडलेलं जे आहे ते देशाला लागू पडत नाही. म्हणजे तिथलं तिथेच, काँग्रेस निवडून आली तिथेच, भाजप निवडून आली ते तिथंच आणि तिथल्या राज्यापुरतंच. शेजारच्या राज्यावर सुद्धा त्याचा परिणाम नाही. ओके, मग आता अशा थाटात राहू नये भाजपनं. आता होल वावर इज आवर नो नवागडी नवा राज्य. प्रत्येक राज्य वेगळं, प्रत्येक निवडणूक वेगळी, प्रत्येक भागातली निवडणूक वेगळी. आणि ती आज महाविकास आघाडीच्या रूपानं महाराष्ट्रात आणि इंडियाच्या रूपानं देशात भाजपच्या विरोधात उभी ठाकलेली आहे. आणि सर्व धर्मपंथ आणि 18 जाती जमातीचा पाठिंबा इंडिया आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीला आहे. त्यामुळे भाजपनं त्या भ्रमात राहू नये. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येत आहे की राम मंदिराचं उद्घाटन करणार आहे भारतीय जनता पार्टी. ह्या सगळ्या गोष्टीचा मोठा इव्हेंट करू शकते, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने एक सकारात्मक मोठं वातावरण देशात निर्माण होऊ शकतं. अशाही परिस्थितीत असं काही नाही आहे. ज्यावेळेस माणूस खूप पापं करतो त्यावेळेस देवाच्या दारात जातो. भारतीय जनता पार्टीचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इतकी पापं झाली त्या देशामध्ये, त्यांना आता प्रभू रामचंद्राचे चरण धुण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. परंतु प्रभू रामचंद्र हे जाणतो हे काय आहेत, ते फक्त बोलत नाही, ते करून दाखवतो. तसं 2024 निवडणुकीमध्ये प्रभू रामचंद्रसुद्धा यांना साथ देणार नाही. खूप मोठं वक्तव्य आहे. रामाच्या जीवावर तर ते इतके दिवस जिवंत आहेत. नाही, राम जर प्रत्यक्ष असता तर ते याच्यात वाक्य घेऊ नका, पण रुमन घेऊन यांच्या मागे लागलं असतं. इतकं रामाच्या नावाचं मार्केटिंग, रामाच्या नावाची बदनाम, रामाच्या नावाचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी वापर या पक्षाशिवाय दुसऱ्या कोणत्याही पक्षाने केलेला नाही. राम कम्युनिस्टाचा नाही आहे का? राम लालू प्रसादचा नाही आहे का? मुलायमसिंगचा नाही आहे का? अखिलेशचा नाही आहे का? शरद पवाराचा नाही आहे का? माझा नाही आहे का? तुमचा नाही आहे का? राम हा त्रितळाचा आहे. कोणत्या पक्षामध्ये राम बांधला जाऊ शकत नाही. तसं यांनी त्याला बांधायचा प्रयत्न करू नये, नाही तर बैरंग होईल, दसरंग उलटेल. खूप महत्त्वाचं विधान करताय तुम्ही, किंवा त्याला वादग्रस्त सुद्धा विधान म्हणता येईल.
तुम्ही स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक वर्ष राहिलेले आहात, या राम जन्मभूमीच्या आंदोलनात तुमचाही सहभाग होता? मी होतो प्रत्यक्ष, तो केवळ पार्टीचा आदेश. मी पार्टीची शिस्त पाळणारा माणूस आहे. दोनदा इच्छा नसताना सुद्धा पार्टीनं मला लोकसभेला उभं केलं, मी नाही म्हणलो नाही. नाही तर माझा पदवीधर मतदारसंघ आणि मी मजेत होतो, आनंदात होतो. पण काय, चांगल्या भावनेनं म्हणा वाईट भावनेनं म्हणा, त्यांनी मला आदेश दिला की तुम्हाला उभं राहावं लागेल, उभं राहिलो. तसा त्यावेळेस पक्षाचा आदेश होता, तो त्या आदेशाचं पालन केलं मी. म्हणजे राम आमच्या मनात नाही आहे का? अहो माझं नावच मुळात राम आहे. राम हा सगळ्यांचा आहे. रामाकडे काय मागायची गरज नाही. रामाला कळतं कुणाला काय द्यायचं ते. हे रोम रोम मे बसणे वाले राम, जगत के स्वामी तू अंतरयामी, मैं तुझसे क्या मांगू. हे गाणं आहे. त्यामुळे प्रभू रामचंद्राच्या भरोश्यावर जर ते बसतील तर फसतील. आता दुसऱ्या एका प्रश्नाकडे तुमचं लक्ष वेधतो. मनोज जरंगे यांचं मराठा आरक्षणासाठीचं मोठं आंदोलन सुरू आहे, सभा सुरू आहेत, बैठका सुरू आहेत, उपोषणसुद्धा झालेले आहेत, मात्र फायनल निर्णय मनोज जरंगे यांच्या हातात अजूनही सरकारने दिलेला नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात हे आंदोलन आणखी पेटण्याची चिन्ह आहेत. तुम्ही कसं बघताय आंदोलनाकडे? आंदोलन पेटणे सध्या झाळंच आहे, अजून याच्यापेक्षा काय पेटणार आहे. आंदोलन चालूच आहे आणि या आंदोलनाचा आमचा आमच्या पक्षाचा किंबहुना सर्व पक्षाचा पाठिंबा आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मतावर सगळे एकमत आहेत. मागेही दोनदा विधानसभेमध्ये ठराव पास झाला, तर एकजूट सर्व पक्षीय आमदारांनी त्याला एकमताने पास केलेला आहे. आरक्षण मिळणं ही काळाची गरज आहे. मराठा समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता जर आरक्षण नाही मिळालं तर मराठा समाज. मनोज जरंगे ह्या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगाल? अतिशय चांगला माणूस, निर्मळ मनाचा, स्वच्छ मनाचा, या समाजासाठी काहीतरी करावं या मताचा. आणि गेली 20 वर्ष तो त्याला मी ओळखतो आहे. त्यानं या न त्या प्रकाराने मराठा समाजासाठी आंदोलन छोटी मोठी करतच आलेलं आहे. आत्ता ह्या आंदोलनामध्ये त्यानं फार मोठा प्रतिसाद समाजाने दिला. आतापर्यंत समाज इतक्या मोठ्या प्रमाणात लक्ष इकडं घातलं होतं असं नाही, परंतु आता ए टू झेड वाडी ते गडीपर्यंत सर्व मराठा समाज जरंगे पाटलाच्या मागे उभा आहे. आणि हे आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी करायला आणि मरायला तयार आहे. अजून काही बस. तर हे होते खासदार, माजी खासदार जयशंकरराव गायकवाड यांनी अत्यंत महत्त्वाचं विधान केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी जर रामाच्या जीवावर बसतील तर ती फसेल, अशा स्वरूपाचं विधान त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामन अमित आडेसोबत दत्ता कानवटे, TV9 मराठी, छत्रपती संभाजीनगर. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.